हाय, हे बघा मित्रमैत्रिणींनो, आंबा आणलाय 250 रुपये किलो. हे बघा, वरून तर पिवळा दिसतोय पण आतमधून पूर्ण सफेद, अजिबात गोड नाही. हे बघा, पूर्ण पावडरनी पिकवलेला. हे बघा, पैसे तर द्यायचे पण आपल्या मुलांनाही घातकच आहे. घेताना आंबे अजून म्हणजे एवढं चांगले चालूच नाही झाले. आंबा खाण्याची मज्जा खरं गावाकडंच.